चंद्रावत. देवधर असा कितीतरी वेळ केबिनमध्येच बसून होता. त्याला वेळेचं भान नव्हतं. त्याच्या डोळ्यांतून अश्रू सतत वाहत होते. पूर्ण बँक रिकामी झाली होती. सिक्युरिटी गार्डसुद्धा आता फक्त देवधरसाठी थांबला होता. न राहून शेवटी सिक्युरिटी गार्ड आतमध्ये आला. देवधर साहेब, चला, आता खूप उशीर झाला आहे. बँक बंद करायची वेळ उलटून गेली आहे. अंधारसुद्धा पडलाय. तुम्हाला घरी जायचं असेल ना? सिक्युरिटी गार्डला देवधरची अवस्था बघवत नव्हती, पण तरीही तो डोळ्यातील पाणी लपवत म्हणाला, नाही रे, आता कसली इच्छा. पण यश आहे रे, तो नाही गेलाय. देवधर आता असंबद्ध बोलू लागला होता. त्याला आधाराची गरज होती. साहेब, ज्याची वेळ आली तो गेला. आता दुःख नाही करायचं. दुःख करून तो माणूस परत येणार आहे का? उलट तुम्ही दुःख करत बसलात तर तिथे यश साहेबांना त्रास होईल. सिक्युरिटी गार्ड देवधरची समजूत काढत होता. आता बाहेर पूर्ण अंधार झाला होता. रस्त्यावरची रहदारी वाढली होती. बँक आडवाटेला होती, त्यामुळे तो भाग जरासा सुनसान होता. बाकी थोडं पुढे चालून आल्यावर वाहनांची रीग लागलेलीच होती. रस्त्यांवरील लाईट सुरू झाले होते, पण का कुणास ठाऊक आज सगळं काही भकास वाटत होतं. हा कदाचित दुःखामुळे होणारा भासही असावा. इतर लोकांसाठी शहर थांबलेलं नव्हतं. गोल करकरीत चंद्र त्याचा निस्तेज उजेड रस्त्यावर फेकत होता. काळं कुळकुळीत आकाश चंद्रप्रकाशाने उजळून निघालं होतं. देवधर उद्या निश्चितच बँकेत जाणार नव्हता. किंबहुना तो त्या मनस्थितीतच नव्हता. यश गेल्यापेक्षा त्याला रात्रीचं जाऊनही सकाळी यशचा फोन आल्यामुळे जास्त धक्का बसला होता. सकाळचा देवधर आणि आत्ताचा देवधर यात कमालीचा फरक पडला होता. त्याला आता आधाराची जबरदस्त गरज वाटू लागली होती. तो केबिनमधून उठला. त्यांच्यातील शक्ती जणू गेली होती. त्याचा तोल जात होता. सिक्युरिटी गार्डने त्याला आधारासाठी हात दिला तर त्याने तो खुणेनेच नाकारला. तो हळूहळू चालत केबिनच्या दरवाजाशी आला आणि बाहेर पडला. सिक्युरिटी गार्ड अश्रू भरल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत राहिला. देवधर बँकेच्या बाहेर पडला. सिक्युरिटी गार्डने देवधर बाहेर पडल्यावर बँक बंद केली. देवधर चालतच त्याच्या घराकडे निघाला. त्याला आजूबाजूला काय चालले आहे याचेही भान नव्हते. वाहनांच्या रिघात तो मिसळून जात होता. त्याची पावलं धीम्या गतीने पडत होती. पावलागणिक यशसोबतच्या आठवणी डोळ्यांसमोर तरळत होत्या आणि समोरचा रस्ता अश्रू पडल्यामुळे अंधुक होत दिसेनासा होत होता. कुठे गेलास रे मित्रा? मला या जगात एकट्याला सोडून कुठे गेलास? तुझ्याशिवाय कोण आहे माझं या जगात? इथे शहरात तूच आधार होतास ना, मग असा मला एकट्याला सोडून का गेलास? देवधर स्वतःशीच पण अर्धा फूट उभ्या असलेल्या व्यक्तीला ऐकू जाईल इतपत मोठ्याने बोलत होता. तो रस्त्याच्या मधून चालत होता. अबे अंधे, बेरे, सुनाई नहीं दे रहा है क्या? कुणीतरी मुंबई भरल्या हिंदीत ओरडले आणि देवधर भानावर आला. तो आजूबाजूला पाहू लागला तर तो वाहनांनी घेरलेला होता. इतक्या वेळापासून वाजणाऱ्या हॉर्नचा आवाज त्याच्यापर्यंत पोहोचलाच नव्हता. तो गुपचूप बाजूला सरकला आणि फुटपाथवर गेला. तिथे तो स्वतःच्या तंद्रीत चालू लागला. चंद्र त्याचा संपूर्ण उजेड फेकत होता. तरी देवधरच्या आयुष्यात हा क्षणिक ब्लॅकआउट आला होता, ज्यामुळे तो हादरून गेला होता. तो त्याच्या तंद्रीत असतानाच त्याचा फोन खणखणला. त्याने निरीच्छेनेच फोन खिशातून बाहेर काढला. बघितला तर निनावी नंबर होता. हॅलो, देवधर हियर. हु इज स्पीकिंग? त्याच्या खोल गेलेल्या आवाजात त्याने विचारले. नमस्कार, मी रणपिसे, इन्स्पेक्टर विराज रणपिसे. फोनवरचा इसम म्हणाला. हां, बोला साहेब, काय झालं? देवधरचा सूर अजून खोलच होता. मला तुमचा थोडा वेळ हवा होता. अर्जंट आहे. देऊ शकाल? इन्स्पेक्टर विराजांनी फोनचे कारण सांगितले. ठीक आहे, मी आता बाहेर आहे. तुम्ही उद्या येऊ शकता, देवधरने थंड उत्तर दिले. आज भेट होऊ शकेल? इन्स्पेक्टर विराज म्हणाले. इन्स्पेक्टर, अहो जरा समजून घ्या. मी आता बाहेर आहे. आता मी त्या मनस्थितीत नाही. मी उद्या भेटलो तर नाही का चालणार? उद्या सकाळीच तुम्ही येऊ शकता. मी तुम्हाला पूर्ण सहकार्य करेन, देवधर म्हणाला. ऑल राईट, ठीक आहे. मी उद्या सकाळीच येईन. काळजी घ्या. इन्स्पेक्टरनी फोन ठेवला. देवधर पुन्हा चालू लागला. एव्हाना त्याचं घरही जवळ आलं होतं.
त्याला कसल्या तरी दडपणाखाली असल्यासारखं वाटत होतं. आता कुणीतरी येईल आणि आपल्याला गडप करेल असं काहीसं त्याला वाटत होतं. तो सारखा मागे पाहत होता, पण गहिऱ्या गूढ अंधाराशिवाय त्याला काहीच दिसत नव्हतं. मागे अंधार आवासून होता. रस्त्यावरच्या दिव्यांची फाक मर्यादित होती. बाकी अंधारच होता. देवधर आता झपाझप पावले टाकत होता. त्याला कशाची तरी भीती वाटू लागली होती, पण नक्की कसली हे कळायला मार्ग नव्हता. त्याने सुटकेचा निश्वास टाकला. घर आलं होतं. त्याने जवळ असलेल्या रुमालाने घाम टिपला आणि सोसायटीत प्रवेश केला. सोसायटी शांत होती. आज कुणीही खाली नव्हतं, किंवा कदाचित देवधरला उशीर झाला होता. तो झपाट्याने पायऱ्या चढून त्याच्या मजल्यावर गेला. त्याच्या मजल्यावरची ट्यूब गेली होती. सर्वत्र अंधार होता. तो चाचपडत चालत होता. त्याला काहीही करून लवकर घर गाठायचे होते. तो त्याच्या घरापाशी आला. किल्ली त्याच्या खिशात होती. त्याने ती चाचपली आणि खिशातून काढली. पाहतो तर काय, दरवाजाला कुलूप नव्हतं. पण तो कुलूप लावून गेला होता. त्याला हे जरा विचित्र वाटलं, पण जास्त खोलात तो गेला नाही. त्याला स्वतःला घरात झोकून द्यायचं होतं. त्याच्या मनावर ताण आला होता, जो त्याला सहन होत नव्हता. त्याने चावीने दार उघडलं आणि सरळ आत शिरला. आत हॉलमधल्या सोफ्यावर कुणीतरी पाठमोरं बसलं होतं. घरात अंधार असल्याने नक्की कोण आहे ते कळत नव्हतं, पण कुणीतरी पुरुष होता हे त्याच्या बसण्याच्या बाजेवरून कळत होतं. कोण? देवधरने त्याच्या क्षीण आवाजात विचारलं. इतक्यात विसरलास सुद्धा? तो म्हणाला, मी समजलो नाही. कोण तुम्ही? देवधर थकला होता. त्या पुरुषाने मान वळवली. देवधर तिनताण उडाला. समोर यश होता. देवधरला आनंद होत होता, पण त्याहीपेक्षा जास्त तो भुजकळ्यात पडला होता. तू? पण तू तर? देवधरला बोलवतही नव्हतं. तो स्तब्ध उभा होता. काही बोलत नव्हता. चेहऱ्यावर कमालीची शांतता होती आणि चेहरा जरा विचित्र दिसत होता, पण तो स्थिर नव्हता. देवधरने खोलीतला लाईट लावायला स्विच बोर्डकडे धाव घेतली आणि लाईट लावली, तर हा गायब. यश? अरे यश, आहेस ना तू? कुठे आहेस? आला होतास ना? देवधर अस्वस्थ झाला. पण तो त्या घरात आधीही एकटाच होता आणि आत्ताही तो एकटाच होता. ना आधी त्याच्यासोबत कुणी होतं, ना आत्ता. त्याला ग्लानी आली आणि तो जमिनीवर कोसळला. तो रिकाम्या पोटीच होता. त्याला खाण्याचेही भान राहिले नाही. घर आता प्रकाशले होते. रात्रीचे 8:30-9 वाजून गेले होते. तो अजूनही जमिनीवरच होता. बाहेरून येणाऱ्या थंड हवेचे त्याला काहीही वाटत नव्हते. त्याचे डोळे जड झाले होते. झोप डोळ्यांवर रुंजी घालत होती. पण या भासाच्या खेळात तो अडकला होता. नंतर कधीतरी तो उठून त्याच्या खोलीत बेडवर झोपला. झोप मी म्हणत होती, पण पोटातील भूक झोपेशी युद्ध करत होती. शेवटी अस्वस्थ होऊन देवधर उठला. स्वयंपाकघरात काहीही नव्हतं, पण भूक भागवावी लागणारच होती. तो निरीच्छेने स्वयंपाकघरात आला. बनवलेलं काहीच नव्हतं. सकाळी बँकेत जाण्याआधी त्याने एक समोसा घेतला होता, जो अजूनही त्याच्या बॅगेमध्येच पडून होता. ते त्याला आठवलं. त्याने ती पुडी काढली आणि समोसा बळेबळेच पोटात ढकलला. थोडं पाणी प्यायला आणि झोपेची आळवणी करू लागला. आता जरा तो भानावर येत होता. उद्या सकाळीच इन्स्पेक्टर येणार आहेत, त्याआधी उठलं पाहिजे असं म्हणत तो झोपी गेला. खरं तर आता त्याला मानसिक आणि भावनिक आधाराची गरज होती. यश सोडून गेला होता अन जाताना देवधराच्या आयुष्यात पोकळी निर्माण करून गेला होता. ती पोकळी भरून काढण्यासाठी देवधरला कुणीतरी हवं होतं आणि ते आता देवधरलाही पटत होतं. त्याला आता साथीदाराची गरज होती आणि त्या शोधासाठी तो दुसऱ्याच दिवशी पुढाकार घेणार होता. त्याने हे मनोमन ठरवून टाकलं होतं. त्या विचारातच त्याला झोप लागली. तो उठला. ते सकाळचे 6 वाजले होते. आज तो बँकेत जाणार नव्हता. आता तो बऱ्यापैकी सावरला होता. त्याने स्वतःचं आवरून घेतलं आणि घरात असलेल्या सामानातून नाश्ता बनवला. रात्री फारसं काही न खाल्ल्याने त्याला सडकून भूक लागली होती. तो उपम्याचे मोठे मोठे घास तोंडात कोंबत होता. साधारण 9-9:30च्या सुमारास दारावरची बेल वाजली. त्याने दार उघडले. या इन्स्पेक्टर साहेब, आत या. मी तुम्हाला पूर्ण सहकार्य करेन.
देवधर इन्स्पेक्टर साहेबांचं स्मित हास्याने स्वागत करत होता. इन्स्पेक्टर आत आले. आज ठीक आहात ना? सावरलेले दिसताय. इन्स्पेक्टर विराजने देवधरची विचारपूस केली. हो साहेब, आज बरा आहे. शेवटी यश जवळचा, सख्या भावासारखा होता ना. देवधर भाऊक झाला. त्याने डोळे हाताने पुसले. हे बघा, मी समजू शकतो तुमच्या भावना, पण नियतीपुढे काही चालतं का? इन्स्पेक्टर विराज म्हणाले. देवधरचे ओठ रुंदावले. तो हसला. नशीब, तो पुटपुटला. एनिवेज, तुम्हाला जे प्रश्न विचारायचे असतील ते तुम्ही विचारू शकता, देवधर म्हणाला. इन्स्पेक्टर साहेबांनी विचारायला सुरुवात केली. तसं तर काल सगळे प्रश्न विचारून झालेत, पण बॉडी ज्या अवस्थेत सापडली होती ते सगळंच कोड्यात टाकणारं आहे. शरीराच्या आत एक रक्ताचा थेंब नाही, सगळं पांढरं पडलेलं. हे काही साधं काम नाही, म्हणून जरा खोलात शिरावं लागतंय. इन्स्पेक्टर साहेबांनी खुलासा केला आणि यशच्या बॉडीचा फोटो देवधरला दाखवला. देवधरने डोळे मिटून घेतले. त्याला स्वतःच्या मित्राची अशी हालत पाहवली नाही. काही कळत नाही इन्स्पेक्टर साहेब, मी नाही पाहू शकत अशी अवस्था माझ्या मित्राची. देवधरने हातांच्या उंजळीत स्वतःचा चेहरा झाकून घेतला. त्याला पुढचे काही बोलवेना. यशची कोणी प्रेयसी होती का? देवधरची अवस्था पाहून तो विषय जास्त न ताणता इन्स्पेक्टरनी विषय बदलला. नाही साहेब, मी तुम्हाला कालही सांगितलं होतं. यश सगळं काही मला सांगायचा. प्रेयसीचा नाजूक विषयी त्याने मला सांगितला असताच, देवधर म्हणाला. अजून काही वेळ हा प्रश्नोत्तरांचा खेळ चालला. तशीही ही केस बंदच होणार होती. ना यशच्या मृत्यूचा पत्ता लागणार होता, न त्याचं कारण कळणार होतं. देवधरच्या आयुष्यात मित्र गेल्याच्या पोकळीशिवाय काहीही नव्हतं. गावी देवधरच्या आईला यशबद्दल माहिती होतं. तो देवधर सोबत एक दोनदा देवधरच्या गावीही जाऊन आला होता. देवधरच्या आईला देवधरप्रमाणेच यश होता. गावी याबद्दल देवधरने अजून तरी काही कळवलं नव्हतं. आधी त्याचंच यातून पूर्णपणे सावरणं बाकी होतं. इन्स्पेक्टर निघून गेले आणि घरातला एकटेपणा देवधरला जाणवू लागला. यश असताना यशनेच कधीतरी देवधरला एक मॅट्रिमोनी टाईप ॲप फोनमध्ये टाकून दिला होता. तिथेच आता देवधर स्वतःचा मानसिक आणि शारीरिक आधार शोधत बेडवर पडला होता. त्याची आई यापासून अंधारात होती. तोही आईला काही इतक्यात सांगणार नव्हता. खोलीत हवा खेळत होती. पंखा लावला नव्हता, पण बाहेरचं एक पानही हलत नव्हतं. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.